नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. नेरूळ ठाकूरवाडी शाळेच्या जागेवरचं 13 वर्षांचं अतिक्रमण हटवलं. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा शल्यचिकित्सकांची भेट. आणि प्रज्ञा राजीव सातव यांचा भाजपमध्ये प्रवेश, आमदारकीचा राजीनामा. आता पाहूया सविस्तर बातम्या. अजित पवार लवकरच मुख्यमंत्री होतील असा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. पाहूयात. मला हा विश्वास आहे, ज्या निवडणुका आता झाल्या, आम्ही निवडणुकीचा अनुभव घेतला आणि आम्ही पण थोडी माहिती पत्रकारांकडून घेत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यात 1 नंबरवर तर राहीलच, सोबतच येणाऱ्या नगर परिषदेचे जे निकाल लागतील त्यात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणारा किंग मेकर पक्ष हा राष्ट्रवादी ठरेल. आणि तुमच्या सर्वांच्या जबाबदारीनं पत्रकारांच्या समोर सांगतो, लाईन ऑफ द डे, अजितदादा या महाराष्ट्राचे लवकरच मुख्यमंत्री होतील. लाईन ऑफ द डे. आणि त्याचं कारण लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकरी म्हणून असलेल्या लाडक्या भावांचा आशीर्वाद, पूर परिस्थितीमध्ये बाधित शेतकऱ्यांना केलेली मदत असेल. आणि आणखी सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आमचा श्वास आहे. जरी महायुतीच्या सत्तेत आम्ही सहभागी असलो असं आपल्याला दिसतं, अनेक ठिकाणी तर आमच्या विरोधातच आमच्या सोबत असतील लोक. पण तुम्हाला मी सांगतो, इथे तेच आहे चित्र. आता प्रतापाणी साहेब बोलले म्हणजे अधिक त्यात खोलात जाणार नाही, पण एक तुम्हाला सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण साहेब, एपीजे अब्दुल कलाम आणि डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचा विचार, साने गुरुजी विनोबा भावे, महात्मा गांधींचा विचार हा आमचा पक्षाचा विचार आहे. ती विचारधारा होती, आहे आणि शेवटपर्यंत राहणार, यात काही दुमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकासह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, याची ग्वाही अजितदादांच्या वतीने आम्ही सर्व त्या पक्षाचे कार्यकर्ते देतो. आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसच्या प्रज्ञा राजीव सातव यांनी भाजपात प्रवेश केलाय. पाहूयात. आज सर्वप्रथम तर सर मी आपले मनापासून धन्यवाद करते की आपण मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सामावून घेतलेलं आहे. साहेब, माझे पती सर्वांचेच लाडके दिवंगत खासदार राजीव सातव हे हिंगोलीचे भूमिपुत्र होते. त्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी खूप अथक प्रयत्न केले. आमच्या मातोश्री रजनीताई सातव सुद्धा यांनी सुद्धा हिंगोलीच्या विकासामध्ये आजीवन त्यांनी काम केलं. आणि त्या दोघांच्या सोबत राहून मी मागच्या 20 वर्ष तिथे मग विविध NGOच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मी काम करत होते. नंतर मला साहेबांच्या निधनानंतर 2021 मध्ये विधानमंडळात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि विशेष मोलाचा वाटा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि सर्वांच्या आग्रहास्तव की राजीव सातव यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे, त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजूभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण
भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत. आज आम्ही 500 किलोमीटरहून सर आमच्या कळमनुरी येऊन समृद्धी मार्गे आमचे सगळे कार्यकर्ते रातोरात इथे पोहोचलेले आहेत. अजून बरेचसे जण आहेत सर. तर मी आपल्याला विनंती करेल की आपण आमच्याकडे गावाकडे एकदा आपण स्वतः आणि प्रदेशाध्यक्ष सुद्धा आणि इतरही आपले ज्येष्ठ नेते आणि देवाभाऊंची सुद्धा आम्हाला तुम्ही तारीख द्या आणि आपण त्यांच्या कार्यक्रम घेऊन सर्वांचा तिथे एक मोठा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करू. आणि आपण सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजू भाऊंचे आशीर्वाद, देवाभाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात. तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी सर आपल्याला एवढंच आश्वासन करते की मी आणि माझे सर्व कार्यकर्ते सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास और सबका विश्वास ह्याच धोरणाला आम्ही. कुडाळ तालुक्यातील नेरुळ ठाकूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर आणि वहिवाटीच्या रस्त्यावर असलेलं 13 वर्षांचं जुनं अतिक्रमण आमदार निलेश राणे यांच्या खंबीर भूमिकेनंतर अखेर हटवण्यात आलं आहे. प्रशासनानं केलेल्या या धडक कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला असून आमदार निलेश राणे यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. पाहूयात. आज नेरूर देऊळवाडा ग्रामपंचायतीमार्फत हा नेरूर ठाकूरवाडी जिल्हा परिषद शाळेच्या आवाराला लागून जो एक पूर्वंपार चालत आलेला रस्ता होता तो एका ग्रामस्थाने अतिक्रमण केलेलं होतं. त्या रस्त्यावर ते प्रशासनाच्या मदतीने आम्ही आज हटवलेला आहे आणि रस्ता लोकांसाठी येण्या जाण्यासाठी हा मार्ग खुला केलेला आहे. यासाठी ग्रामस्थांनी तसंच सर्व प्रशासनाने आम्हाला चांगली मदत केली. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण ठाकूरवाडी ग्रामस्थांचे, महिला व सगळे माझे मतदार ग्रामस्थ यांचे, जिल्हा परिषद, आमचे BDO साहेब आहेत, वालावलकर सर आहेत आणि ही पूर्ण यंत्रणा, पोलीस डिपार्टमेंट आहेत, पत्रकार आहेत, जे कोणी हस्तेपरस्ते आम्हाला ज्या कोणी लोकांनी मदत केली त्या सर्वांचे ग्रामपंचायतीमार्फत आभार मानते आणि धन्यवाद देते. अशीच आम्हाला तुमची साथ लाभू दे. आम्ही आमच्याने जे काही होईल, ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत विकासात्मक म्हणा किंवा कुठच्याही म्हणा, त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न आमचा असतो. तसाच प्रयत्न चालू राहील. एवढे मी आज आमच्या नेरूळ ठाकूरवाडीतील प्रदीर्घ काळापासून असलेली रस्त्याची समस्या ही आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून मिटलेली आहे. यासाठी आम्ही नेरूळ ठाकूरवाडी ग्रामस्थ त्यांचे मनापासून आभार मानत आहोत. तसेच दत्ता सामंत साहेब यांचेही आभार मानत आहोत. तसेच या कामासाठी माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय संदेश नाईक साहेब यांनी मोलाचे सहकार्य केले. त्यासाठी आम्ही ग्रामस्थ त्यांचे शतशः ऋणी आहोत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, गटविकास अधिकारी पंचायत समिती कुडाळ, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती कुडाळ, पोलीस उपनिरीक्षक व सहकारी शिक्षक शाळा नेरूळ ठाकूरवाडी, शाळा व्यवस्थापन समिती शाळा नेरूळ ठाकूरवाडी, पोलीस पाटील कुडगाव, सुरेश नाईक, पत्रकार बंधू यांचे आम्ही आभारी आहोत. वेळोवेळी आम्हाला चांगलं सहकार्य केलं याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपले आभार मानत आहे. आणि ह्यापुढेही काही अडचणी असल्यास आपले असंच सहकार्य आम्हाला लाभो ही आमची विनंती तुम्हाला आहे. ग्रामपंचायत नेरूळ देऊळवाडाच्या हद्दीतील ठाकूरटेम ही जिल्हा परिषद मालकीची शाळा, या शाळेचा 115-43-47 ह्या सर्वे नंबरमध्ये शाळेची इमारत व शाळेला हे आवार यापूर्वीच बक्षीसपत्राने दिलेलं आहे. आणि त्या आवारातून गेली अनेक वर्ष इथले ग्रामस्थ ये जा करतात आणि त्यांच्यासाठी ही वाट शाळेने 2012मध्ये शिक्षणाधिकारी यांच्या पत्राने सुद्धा मोकळी करून ठेवलेली आहे. या वाटेने गेली अनेक वर्ष सर्व ग्रामस्थ खाली शेतीसाठी, पाण्यासाठी व विद्यार्थीसुद्धा ये जा करतात. या जागेमध्ये गेले काही दिवस याच गावातील एक ग्रामस्थ सारखे अतिक्रमण करत आहेत. यापूर्वीसुद्धा 2 वेळा शासकीय यंत्रणेने ते अतिक्रमण हटवलं होतं, तर ते पुन्हा त्यांनी अतिक्रमण केलं. आणि यानंतर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या जागेमध्ये अतिक्रमित करून
संबंधितांनी एक लोखंडी शेड उभारली आणि ती शेड उभारली आणि हा रस्ता पुन्हा खणून टाकला. इथे काही येण्या जाण्यासाठी अडथळे निर्माण केले आणि इथे ह्या शेडमध्ये गुरं बांधायला सुरुवात केली. तर आम्ही त्यांना आधी तशीच नोटीस दिली, सूचना दिल्या आणि हे सर्व ग्रामस्थ ही आपली तक्रार घेऊन पंचायत समितीमध्ये वारंवार आले होते, पोलीस स्टेशन कुडाळमध्ये वारंवार गेले होते. त्याचबरोबर ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आदरणीय श्री खेबुडकर साहेब यांनासुद्धा अनेकदा भेटले होते. तेव्हा आदरणीय खेबुडकर साहेब जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आपले जिल्हा पोलीस अधीक्षक आणि कुडाळचे पोलीस निरीक्षक आदरणीय मखदूम साहेब यांच्या सहकार्याने आज आपण हे अतिक्रमण हटवलेलं आहे आणि ही वाट पुन्हा मोकळी केलेली आहे. आणि शाळेचा जो भूमापक यांनी दिलेले जे खुणा दिलेल्या होत्या त्याप्रमाणे शाळेचं कंपाऊंडसुद्धा आपण ताऱ्याचं इथं केलेलं आहे आणि लोकांची जी मागणी होती ती मागणी आपण पूर्ण केलेली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणूक 2 डिसेंबरला पार पडली. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार निकाल राखून ठेवण्यात आला होता. अवघ्या 2 दिवसात म्हणजेच 21 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. 5 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. कणकवली नगरपंचायत निवडणुकीचे मतदान 2 डिसेंबरला पार पडलेले आहे. त्यानंतर निवडणुकीचा जो निकाल आहे तो लांबणीवर पडला आहे, पण 21 तारीखला आता 2च दिवस शिल्लक आहे 21 डिसेंबरला आणि मतदान मोजणी ही या ठिकाणी होणार आहे. आपण ही जी मतमोजणी कक्ष आहे कणकवली नगरपंचायतच्या हे निवडणुकीचं मतमोजणी कक्ष आहे. एकूण 5 टेबल या ठिकाणी लागतील आणि 4 फेऱ्या होतील. एकंदरीत 1 ते 5 अशी पहिली फेरी होईल नगरसेवक प्रभागांची. त्यानंतर मग 6 ते 10 अशी दुसरी फेरी होईल प्रभागांची. त्यानंतर मग 11 ते 15 अशी एक तिसरी फेरी होईल आणि त्यानंतर मग 16 आणि 17 अशा एक 4 फेऱ्या या प्रभागांच्या या ठिकाणी होतील. आणि इथे मतमोजणी हे कक्ष आपण पाहतो की अशा पद्धतीने सकाळी 10 वाजता ही मतमोजणी सुरू होईल 21 डिसेंबरला आणि काही मध्ये 2 ते 3 तासात निकाल स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तसंच बघायला गेलं तर आता राजकीय जे उमेदवार होते प्रभागातील उमेदवार होते 17 उमेदवारांची आता धाकधूक वाढलेली आहे. निकालाची जशी तारीख जवळ येते नंतर वेळ जवळ तशी उमेदवारांची आता धाकधूक वाढलेली आपल्याला दिसते आहे. राजकीय पक्षांचे जे निरीक्षक असतात जे इथे या मतदानाच्या मोजणीसाठी येतील मतमोजणीसाठी येतील त्यांना देखील येथे अलाउड करण्यात, त्यांना कार्ड दिलेले आहे, त्यांना ओळखपत्र दिलेले आहे, त्यांना इथे येण्याची मुभा दिलेली आहे, उमेदवारांना येण्याची मुभा दिलेली आहे. पण बाकीचे जे कोण पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची जागा ठरवून देऊन त्यांना तिथे राहण्यासाठी सांगितलं येणार आहे. त्याच्या पद्धतीने बघितलं गेलं तर बॅरिगेड देखील लावण्यात येणार आहेत अशी एक ही जी माहिती आहे एकंदरीत प्राथमिक माहिती निवडणूक अधिकारी जे असले इथले तहसीलदार दीक्षित देशपांडे यांनी दिलेली आहे. पण आपण बघितलं सध्या आपण बघतोय की या कणकवली नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी आहे ती आता 21 डिसेंबरला म्हणजे काही 2 दिवसातच आता होईल आणि त्यामुळे उमेदवारांची धाकधूक आता ही वाढलेली आपल्याला आता दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्हा मर्यादित सिंधू यंग चॅम्पियन्स रन मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. पाहूयात. आज आम्ही ह्या प्रेस राजवाड्यात घेतोय. 28 तारखेला आपण एक मॅरेथॉन स्पर्धा आणि ॲथलेटिक्सचं इव्हेंट घेतोय आणि ते सध्या मुलांसाठी घेतोय आपण आणि त्याचं वयोगट असेल साधारण 7 वर्ष ते 21 वर्षाच्या मध्ये असेल आणि आपण 4 ग्रुप्समध्ये डिवाईड केलेलं आहे. दरवर्षी आपण तो इव्हेंट घेतो. हे दुसऱ्यांदा वर्ष आहे, सेकंड इयर आहे आणि ते सिंधू रनर्स ह्या ग्रुप म्हणजे ओंकार परटकर असतील आणि स्नेहल गोवेकर सर असतील तर त्यांच्या माध्यमातून आपण तो इव्हेंट घेतोय आणि दरवेळी आपण ह्या राजवाड्याच्या परिसरावरून आपण चालू करतो आणि तलावाच्या पुढे तो राऊंड असतो. मेन उद्दिष्ट ह्या स्पर्धेचं आहे की जास्तीत जास्त मुलं ह्या इव्हेंटमध्ये यायला पाहिजे. जास्तीत जास्त मुलं कुठेतरी इथं ते इव्हेंटमध्ये सहभाग्य घेऊन कुठेतरी ॲथलेटिक्स फील्डमध्ये असेल, काय स्पोर्ट्स फील्डमध्ये असेल, काय कुठेतरी फिटनेसच्या माध्यमातून कुठेतरी इथं त्याच्यामध्ये भाग घेतील आणि आपण
एक कॅटेगरी घेतलेलं ते 7 वर्षाच्या म्हणजे जास्त वय गटात. ते 7 वर्ष आपण कशाला घेतलं की कुठेतरी एक छोट्या वयागटामधूनच कुठेतरी मुलं तयार होतील आणि कुठेतरी त्यांना आवड तयार होतील ह्या धावण्या स्पर्धात असेल काय ॲथलेटिक्सच्या स्पर्धेत असेल. तर त्याच्यासाठी आपण ते इव्हेंट घेतलेले आहे. आपल्याकडे मी ती माहिती काय असेल की मी एंट्री फी आहे त्याची माहिती देतो. ती परत मी सांगतो की परत ते 28 तारखेला रविवारीच्या दिवसाला असणार डिसेंबरच्या. तर मी आवाहन करेल की जास्तीत जास्त मुलं ह्याच्यामध्ये सहभागी होऊन त्याच्यामध्ये कुठेतरी त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांचं रेकग्निशन येईल. त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य काय आहे की त्याच्यामध्ये टायमिंग होतो आणि तो टायमिंग कुठेतरी रजिस्टर्ड टायमिंग असेल. तर तुम्हाला केव्हा पण तुमच्या पुढच्या इव्हेंटसाठी असेल काय तुमच्या स्वतःसाठी कुठेतरी बिपच्या माध्यमातून त्याच्यावर टायमिंग चिप असतो आणि तो टायमिंग चिपच्या माध्यमातून तुमचं एक्झॅक्ट टाईम आणि किती तुमचे सर्कल झाले असतील काय किती तुमचं किलोमीटर झाले असतील त्याच्यावरून तुम्हाला एक्झॅक्ट टाईम पण कळतो. तर तसंच ते कुठेतरी तुमच्या पुढच्या आयुष्यात कुठेतरी त्याचा वापर होऊ शकतो. त्याच्यासोबत आपले मेडल असतील आणि आपण टी शर्ट पण देतो आहे. तर मी जास्तीत जास्त विनंती करेल की आपण जास्तीत मुलं त्याच्यामध्ये सहभागी व्हा. जास्तीत जास्त पालकांना मी आवाहन करेल की कुठेतरी मुलांना त्याच्यामध्ये एंगेज ठेवा. आणि मला वाटते हे एक चांगलं विचार घेऊन आपण पुढे येतो आहे. आणि असंच मागच्या वर्षी साधारण 207 मुलं होते त्या इव्हेंटसाठी आणि आपण ह्या वर्षी पण बघतोय की जास्तीत जास्त मुलं ह्या इव्हेंटमध्ये सहभागी होतील. आपले वर्षभरमध्ये सिंधू रनर्सच्या माध्यमातून भरपूर इव्हेंट्स घेतो आणि तो एक इव्हेंट आहे ते स्पेसिफिकली मुलांसाठी आपण केलेलं आहे. तर मला वाटतं की आपण सगळेजणं आम्हाला सपोर्ट केलं तर चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो. अजून काय माहिती असतील डॉक्टर सर देतील काय? या इव्हेंटमध्ये जसं सर म्हटले की लहान मुलांच्या कॅटेगरीज आहेत ज्या 7 इयर्सपासून ते 21 इयर्सपर्यंत. स्टार्टिंग फ्रॉम 7 इयर्स टू 10 इयर्सपर्यंत 1.5 किलोमीटरची कॅटेगरी आहे. 10 इयर्स टू 13 इयर्सपर्यंत 3 किलोमीटर्स. देन 13 इयर्स टू 16 इयर्सपर्यंत 5 किलोमीटर्स. अँड 16 टू 21 इयर्सपर्यंत जी आहे ती 10 किलोमीटर्सची कॅटेगरी आहे. त्याच्यानंतर रेसचा जो रूट असणार आहे तो सावंतवाडीच्या तलावाभोवती म्हणजे राजवाड्यातून मेन गेट लष्कर गेटमधून स्टार्ट होऊन तलावाचे जे राऊंड्स आहेत ते ऑलमोस्ट 1.6 किलोमीटरचं एक राऊंड असे प्रत्येक कॅटेगरीला वेगवेगळे राऊंड्स आहेत. म्हणजे जी फर्स्ट कॅटेगरी 1.5ला त्याला एक राऊंड, 3 किलोमीटरला 2 राऊंड्स, देन 5 किलोमीटरला 3 राऊंड्स आणि 10 किलोमीटरला 6 राऊंड्स अशा प्रकारचे ते राऊंड्स आपल्याला करायचे आहेत मुलांना. आणि ते बीप सिस्टमवरती ट्रॅक होणार नंबर ऑफ लूप्स आणि त्याच्यानंतर ते किलोमीटर्स आपल्याला त्यांच्या सर्टिफिकेट्समध्ये आणि टायमिंग सिस्टममध्ये आपल्याला दिसून येतील. तर अजून या सिस्टमचं सर म्हटले की या इव्हेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण बीप सिस्टम इंट्रोड्यूस करतो आहे जी की टाटा मुंबई मॅरेथॉन किंवा जर कोकणात म्हणायचं झालं तर कुडाळ मान्सून रन किंवा कोकण कोस्टल मॅरेथॉन, पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉन या इव्हेंट्समध्ये जसे गोव्यातली गोवा रिव्हर मॅरेथॉनमध्ये जसे टायमिंग सिस्टम असते. तुमची जे किलोमीटर्स आहेत ते किती वेळात झाले हे रेकॉर्ड होतं आणि ते लाईफ टाईम तुम्हाला सर्टिफिकेट तुम्ही सिस्टमवरून डाउनलोड करू शकता. त्या स्वरूपाची सिस्टम इथं आम्ही इंट्रोड्यूस केलेली आहे आणि लास्ट इयरला पण सेम सिस्टमच होती आणि आम्हाला चांगला प्रतिसाद होता. सगळ्यात महत्त्वाची बाजू म्हणजे सिंधू रनर्स टीम ही दरवर्षी जे उपक्रम घडवते त्याच्यातून नवीन येणारी जी पिढी आहे जी मुलं आहेत त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी फार मदत म्हणजे आम्ही प्रयत्नशील राहतो. लास्ट इयरला जी मुलं पळाली होती त्यातून 25 मुलं आमच्याकडे वर्षभर ट्रेनिंगला होती. दर आठवड्याला 2 दिवस राजवाड्याच्या जे एम्पी थिएटर आहे तिथं त्यांचं ट्रेनिंग होतं आणि त्या ट्रेनिंगचा जे रिझल्ट्स म्हणून आम्हाला सांगायला आनंद होतो की त्याच्यातली 2 मुलं सुशोभन सावंत आणि मानस हे नॅशनल लेवलला आता कबड्डी खेळणार आहेत. त्याच्यानंतर सहज बुरुड आहे, त्याच्यानंतर कबीर हेरेकर म्हणून एक मुलगा आहे, त्याच्यानंतर रियान सारंग आहेत. हे मुलं स्टेट लेवलला पण खेळणार आहेत ॲथलेटिक्समधनं. म्हणजे फक्त मॅरेथॉन पुरतं किंवा त्या इव्हेंट पुरतं मर्यादित न राहता सिंधू रनर्स टीम आणि सावंतवाडी पॅलेस जे आम्ही संयुक्त विद्यमाने त्या मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी आणि त्यांना पुढे कसं करिअर करता येईल स्पोर्ट्समध्ये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. म्हणून त्यामुळे ही इव्हेंट आम्ही त्या अनुषंगाने प्लॅन करतो आहे की त्याच्यातून जी मुलं निवडून येतील त्यांना पुढे कुठंतरी ट्रेनिंग सपोर्ट किंवा इन्फॉर्मेशन सपोर्ट देऊन त्यांना
ॲथलेटिक्स इव्हेंट्समध्ये आपल्याला जर आपण 2036चं जे विजन आहे इंडिया ऑलिम्पिक होस्ट करेल त्यासाठी प्रयत्नशील राहून ती मुलं पुढे जाऊन त्या इव्हेंटला कशी खेळवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। आणि सर जसे म्हणाले तसे आम्ही सगळ्या मुलांना आणि पालकांना अपील करतो की तुम्ही तुमच्या पाल्यांना रजिस्टर करून घ्या त्या इव्हेंटमध्ये आणि जो इन्फॉर्मेशन तुम्हाला ॲडिशनल पाहिजे असेल त्यासाठी तुम्ही आम्हाला फोन केला, 3 फोन नंबर दिलेले आहेत आम्ही पॅम्पलेटवरती, त्याच्यावर कोणालाही जरी फोन केला तरी तुम्हाला जी लागणारी इन्फॉर्मेशन सगळी प्रोव्हाइड केली जाईल। शिवाय सेम इन्फॉर्मेशन तुम्हाला सिंधू रनर्सची वेबसाईट आहे sindorunners.com म्हणून त्याच्यावरही मिळेल आणि सिंधू रनर्सचं जे इंस्टा पेज आहे सिंधू रनर्स 07 म्हणून त्यावरही तुम्हाला रजिस्ट्रेशनची लिंक आणि इन्फॉर्मेशन मिळून जाईल। सर तुम्हाला काय करायचं आहे? आजकाल आपण बघतोय की जे आर्मी ट्रेनिंग किंवा पोलीस भरतीला एक मुलं 8वी 9वी 10वी झाल्यानंतर ट्रेनिंगची सुरुवात करतात, पण ही सिंधू रनर्सची संकल्पना तीच होती की कमी वयोगटामध्ये जर मुलांना आपण त्यांना ट्रेन केलं तर जे परिश्रम ह्या मुलांना आता वरच्या वयांच्या मुलांना घ्यावे लागतात ते श्रम तेवढे लहानपणामध्ये दिसत नाहीत का। त्याची फ्लेक्झिबिलिटी म्हणा, त्यांचं स्ट्रेचिंग, त्यांचं जे ट्रेनिंग घेतल्यानंतर त्याची मसल पॉवर कोऑर्डिनेशन जे असतात हे वाढवल्यामुळे ते एवढी तयार होतात की सहजपणे कुठल्याही भरतीसाठी ते सिलेक्ट होऊ शकतात। मानसिकप्रमाणे शारीरिक वाढ होणं पण गरजेचं असतं, त्यामुळे अभ्यास न करता थोडाफार जर शारीरिक ह्याच्याकडे जर लक्ष दिलं तर त्याचा उपयोग त्यांना दीर्घकाळ आणि पुढच्या आयुष्यामध्ये होऊ शकतो। दुसरी गोष्ट म्हणजे रजिस्ट्रेशन आपण 2 महिन्यापासून सुरू केलेलं होतं, तर आता ऑलमोस्ट एक 8 दिवसांवरती आपली ही मॅरेथॉन येऊन ठेपलेली आहे, तरी आपण 2 दिवस मर्यादा देतोय। या 2 दिवसामध्ये जेवढे होईल तेवढ्या आपल्या पालकांनी या मुलांचं रजिस्ट्रेशन करून या स्पर्धेसाठी नावनोंदणी करावी। आणि दुसरं आव्हान मी असं करेन की ही स्पर्धा आम्ही स्वबळावर घेतोय, इथं कुठलाही स्पॉन्सरशिप्स हा प्रकार म्हणजे राजकीय नाते किंवा यांच्याकडनं आम्हाला मिळत नाही आहे, पण इथे जर कोणी इच्छुक असतील स्पॉन्सरशिपसाठी तर आम्ही इथं आवाहन करू की आम्ही ह्या सिंधू रनर्सच्या .com वरती जर किंवा आमच्या फोन नंबरवर कोणाला संपर्क साधला तर स्वइच्छेने कोणी जर इच्छुक असतील तर आम्ही त्या स्पॉन्सरशिप्स घ्यायला तयार आहोत। कारण ह्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जसं की मेडल्स आहेत, टी-शर्ट्स आहेत, आम्ही रजिस्ट्रेशन फी खूप कमी ठेवलेली आहे कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलांना ती परवडावी। कारण बाहेर जर तुम्ही कुठल्या स्पर्धेला जात असाल तर तुम्ही बघितलं की 1500च्या खाली रजिस्ट्रेशन फी नसते, तर इथे आपण एकदम कमीत कमी म्हणजे 400 रुपये, 600 रुपये, 800 रुपये अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन फी ठेवलेली आहे आणि ह्या अल्प दरात आपण त्याचा संधीचा लाभ घेऊन जास्तीत जास्त मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन आपली स्पर्धा यशस्वी करावी ही मी विनंती करतो। कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता चौक पुतळ्यासमोरील सुमारे 150 वर्षापूर्वीचे जुने आणि डौलदार वडाचं झाड कोणत्याही परवानगीशिवाय रात्रीच्या अंधारात तोडण्यात आलं आहे। या कृत्यामुळे संपूर्ण कुडाळ तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे। पाहूयात। नाही मला वाटलं म्हणून करणं तर डिसिप्लिनचा विषय आहे तो विषय नाही। तुम्हाला काय एखादी गोष्ट करायची, डेव्हलपमेंट करायची, काय करायचं आहे ते तुम्ही प्रशासनाला तुम्ही अवगत करा, त्याच्या माध्यमातून तोडण्याबद्दल नगरपालिकेचं हे लक्ष आहे। त्यानंतर 6/2/24 नगरपालिकेने जाहीर आवाहन तुमच्याकडे तक्रारी येत नाहीये काय, त्या माणसाला तो कंटाळलेला असतो, तो पैसे घेतो आणि आपलं व्यवहार बघून तो बाजूला असतो, मग त्याला पूर्ण फुलं मिळते, त्याला माहिती आहे न्यायाच मिळत नाही। न्यायालयात जाऊन ते लढणं आणि आपली बाजू मांडणं इतके त्या माणसाची ऐपत नसते किंवा त्याच्यात हे नसते, तो मग आपल्याला एखाद्या कधी प्लॉटमध्ये एखाद्या ब्लॉक घेऊन मोकळा होतो। ही आज कसं आहे काय एखादी गोष्ट घडत असेल तर त्या संदर्भात इथपर्यंत येणार। मी माझं तिथे दुकान असल्यामुळे माझं साधारणपणे 85 सालापासून वास्तव्य आहे माठेवाड्यात आणि माझ्या समोर 5-6 झाडं सुरंगीची होती। मी ॲग्रिकल्चरचा स्टुडंट असल्यामुळे मी वृक्षप्रेमी आहे आणि आम्ही समाजवादी विचारसरणीचे असल्यामुळे
गोरगरिबांबद्दल आम्हाला आपुलकी आणि आस्था आहे. आता तिथे जी झाडं होती ती सुरंग वगैरे फुलायची, त्याचा सुगंध आम्ही घेतल्यामुळे आम्ही कसे ना कसे त्या झाडांसाठी ऋणी झालेले होतो. आणि 2 वर्षापूर्वी बांदेकर यांनी ते तोडण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यावेळी त्यांना विरोध केला आणि त्या कटिंग करणाऱ्या माणसांना खाली उतरलं. म्हटलं मी जर तुम्ही तोडले तर काय ते कागदपत्र पुरावे आणा, नाही तर मी दगड मारून तुम्हाला म्हटलं जखमी करीन. कारण झाडं तोडणे मला ते पटत नव्हतं आणि म्हटलं काय होईल त्याच्यासाठी मी झाडं वाचवण्याचा मी प्रयत्न करीन असं मी त्यावेळी बोललो होतो. आणि त्यावेळी अचानकपणे प्राजक्ता आणि ओंकार तेली ही पण माझ्या सहकार्यासाठी धावून आले आणि त्यावेळी त्यांचा हेतू तो असफल झाला. त्याच्यानंतर काल हा प्रकार झाला तर त्यावेळी सुद्धा की नाही त्याच्यानंतर 2-3 झाडे सुरुंगीची तोडली गेली आहेत. पण मी म्हटलं एकटाच कुठे भांडत राहणार, बाकीचे लोक सुद्धा जरा गप्प राहत होते म्हणून मी काही विरोध केला नाही. पण काल जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे. त्याच्यामुळे आजूबाजूच्या 4-5 दुकानवाल्यांचं पण नुकसान झालं आणि त्या पेडणेकर बाईकडे आम्ही चहा पाणी पित होतो. म्हणजे आम्ही त्याचं मीठ खाल्ल्यासारखं जरी दुकान नसलं तरी आम्ही त्याचं खाल्लेलं असल्यामुळे आम्हाला ते ऋण वाटलं आणि त्याचं नुकसान बघून आम्हाला गहिवरून आलं आणि त्याचं गाडी ज्यांची पूर्णपणे नेस्तनाबूत झाली. तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी इथे पोलीस स्टेशनमध्ये पण आलेले आहोत. पोलिसांनी काय सांगितलं? पोलिसांनी आपल्याकडचे कागदपत्र दाखवले आणि प्रत्यक्ष CCTV बंद वगैरे असल्यामुळे ते आपल्याला जरा शोधून काढायला 2 दिवसाचा कालावधी लागेल. तर आम्ही म्हटलं कटिंग करणाऱ्याच माणसांना पकडलेत की त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची त्यांनी 2 दिवसात शोध लावून त्याचा निर्णय लावू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तुमचं नाव? विजय भास्कर वालांचं. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी सरप्राईज भेट दिली. या भेटीचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांनी सरप्राईज व्हिजिट केली आहे. काल याच रुग्णालयामध्ये एक सर्पदंशाने महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आज त्यांनी या दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये व्हिजिट केली आहे. सर काय सांगाल, अचानक तुमच्या आज ह्या हॉस्पिटलमध्ये व्हिजिट आहे, काय एकंदरीत तपासणी केलं? आज आमची जी व्हिजिट होती ती अचानक व्हिजिट होती. आपण याची पूर्वकल्पना इथल्या स्टाफला देत नाही व त्याप्रमाणे आपण या सगळ्या इथल्या संस्थेचा व्यवस्थेचा आपण आढावा घेतो. त्यामध्ये जे काही आपले स्वच्छतेचे प्रश्न आहेत, ॲम्ब्युलन्सचे प्रश्न आहेत, ऑक्सिजन, इंडोर पेशंट्स, OPD पेशंट्स व जो पेशंट आणि डॉक्टर यांच्यामधलं जे रिलेशन आहे किंवा रॅपो आहे तो वाढवण्यासाठी आपण या सर्व स्टाफला सूचना दिलेल्या आहेत. CT स्कॅन मशीन बरेच दिवस बंद आहे, कधी चालू होईल? CT स्कॅनमध्ये अपग्रेडेशन सुरू आहे आणि त्याची 2 दिवसामध्ये CT स्कॅन लोकसेवेमध्ये परत लोकार्पणासाठी रुजू होईल. OPD मशीन, त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञ हे देखील आपल्याला OPD वेळेवर चालू होत नाही, स्त्रीरोग तज्ज्ञ देखील उपलब्ध नाही आहेत, त्याबद्दल काय सांगा? आजचा जो आपण आढावा घेतला त्याच्यामध्ये ह्याच सूचना केलेल्या आहेत की सर्व डॉक्टर्सनी ॲप्रन घालावा, स्टेथोचा वापर करावा, वेळेवरती उपलब्ध राहावं, प्रत्येकाचे इन्व्हेस्टिगेशन चेक करावे व त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट समाजाला द्यावी. आपण जी पाहणी केली आहे, डॉक्टर येथे उपस्थित, काय डॉक्टरांना सूचना केल्या? ह्या सूचना आहेत की जे रेग्युलर वेळेवरती उपस्थित राहणे व पेशंटची सौजन्याने वागणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर व्यवस्थित त्यांचं डायग्नोसिस करून निदान करून त्यांना उपचार व्यवस्थित पद्धतीने देणे व त्याच्यासाठी लागणारे औषध उपचार व्यवस्थित वेळेवरती देणे हे आपण सर्व सूचना सर्व स्टाफला केलेल्या आहेत. निश्चितच हे होते श्रीपाद पाटील जिल्हा शल्यचिकित्सक यांनी सांगितलेलं आहे की वेळेवर आणि व्यवस्थित उपचार देणे, पेशंटशी चांगल्या पद्धतीने वागणे हे देखील त्याने सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. नागवेकर हॉस्पिटलची तोडफोड होण्यास नेमका कारणीभूत कोण अशा आशयाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. पाहूयात. बरं ऑपरेशन कोणी केलं? मी केलं. तपासायला पाठवली आहे. तपासायला पाठवलीत ना, 2 तासामध्ये ऑपरेशन होतं. तुम्ही सांगला 2 तासामध्ये सोडतो म्हणून तुम्ही होता त्यावेळी ऑपरेशनला. तुम्ही नाही
जेव्हा ह्याचं करायचं ऍक्सिडेंट ऑपरेशन ते एक्सरे मशीन खराब झालं. म्हणजे डॉक्टर म्हणतो मी ऑपरेशन करू कसं, एक्सरे मशीन दिल्या रुग्णाला ते खराब झालेली आहे. 3 तिथे एक्सरे मशीन आहे आणि त्यांचं तुम्ही म्हणतात तसं की एक मशीन खराब झाली ती परत दुसरी पण खराब झाली, पण पहिली तर उपचार होतच नाही. खासदार असतील, मी कोणाचं नावं घेत नाही, खासदार असतील किंवा आता जे विद्यमान खासदार असतील किंवा मी वैयक्तिकरित्या निवेदनं दिलेली असते. आता आपण संघटितरित्या देऊ, पण ह्याचा फलित काही असेसमेंट काय होणार आहे का त्याचा आपण निर्णय करू. म्हणजे नेमके जे प्रॉब्लेम्स आहेत जे मला माहिती नाही आहेत ते स्पेसिफिक त्याच माणसाला माहित असणार आणि त्या 10 सगळ्या वेगवेगळ्या माहितीचं संकलन करून जे निवेदन पालकमंत्र्यांना द्यायचं आहे, आरोग्य मंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्यांना देताना त्याचा आपल्याला उपयोग होईल. त्यांनी चुकीचंच केलं, त्यांनी हे ऑपरेशन त्यांच्या ह्याच्यात बसतच नाही, जे करायचं ते बसतच नाही मुळात. पण आम्हाला तो विषय आता बोलायचा नाही, त्यांचं बोलायचं नाही. सरांचं कसं म्हणणं आहे की डॉक्टरांची नको बोलू, आपण सक्षम कसे होऊ, आपली आरोग्य शासकीय आरोग्य कशी चांगली होईल ते बघायचं आहे आपल्याला. त्या डॉक्टरची हेवे दावे काही करायचे नाही, लक्षात आलं, त्यांना बाजूलाच ठेवायचं. आपण आपला जिल्हा, आपलं आरोग्य केंद्र सुस्थितीत कसं येईल, आपले जे गोव्याला रेफर होतात पेशंट ते इथे कसे थांबतील हे बघितलं पाहिजे. बदनाम करण्याचे कुटुंबी आजच्या कालपर्यंत कसं वाटतो अख्ख्या महाराष्ट्राला कणकवली फक्त मोडतोड आणि हे करतंय. सुरुवात कुठून झाली आज कळलं ते आम्ही टाकले करू नाही. मला तेच म्हणायचं की हे बघा म्हणजे तो इन्सिडेंट म्हणजे उलट मला म्हणायचंय, तो इन्सिडेंट डायव्हर्ट करण्याकरता तुम्ही समूहाला त्या जमावाला इन्व्हेस्टिगेट केलं का, चितावणी दिलीत का? पहिली भाषा त्यांच्याकडनं लक्षात घ्या ना, तुम्ही मुद्दाम चितवलं. माझं म्हणणं आहे त्याच्या पुढे जाऊन म्हणतात ऑपरेशन मिस केलं. 2 ऑलरेडी त्यांच्यावर 302 झाले आहेत मनुष्यवराचा. मग हे ऑपरेशन केल्यावर ह्यांच्यावर ह्यांना मोकळे का? ते स्वतः म्हणतात ना, कन्व्हिक्शन स्वतः दिलंय त्यांनी, स्वतः दिलंय ना, स्वतः बोलले. लक्षात आलं, मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे आणि त्यांनी गाडी फुकट दिली, माझं त्यांना समजतं नाही. सॉरी काय सॉरी तुम्ही बघा सर, आपण या गांधीवादी विचार सर मी पण होतो तिथे, मी तिथे होतो. मी सगळ्या पेशंटना काढा, वरचे पेशंट आधी पहिले जाऊन जाऊन तुम्ही सांगणार होतो, कारण ते बाकीच्या ऐकण्याचे कोणाच कोणच नव्हतं. तो कारण तो आक्रोशच असा होता की ते दाबलेला आक्रोश होता. आणि अशी 1,500-2,000 माणसं दमवून येत नाही का? ते डॉक्टर चुकीचा म्हणतायत ते, अशी 1,500-2,000 माणसं आहे का? अरे आम्हाला दमवता येत नाही 30 माणसं आपण नाही ती तो आक्रोशच हे झाला ना. आणि तुम्ही चप्पल त्याच वेळी शहर नाही, ते गाव आहे, ते गावात एकजूट कशी असते ती बघा. गावात एकाला कळलं की असं असं झालेलं आहे, त्यामुळे ती लोक हेने आली. त्यामुळे नाही तुमचं मी असं म्हणत नाही, आपण तसंच करायचं. आपण त्या गोष्टीचं समर्थन नाही, पण सुरुवात आता हा. त्यामुळे आणि ते बदनाम उलट आपल्याला करतायत. मी म्हणतो गडचिरोलीला करतायत, तालुक्याला करतायत, सिंधुदुर्गाला करतायत, हे करतायत ना बदनाम. उगीच सगळ्या डॉक्टरला घेऊन नाही, डॉक्टरना पण आता विचारणार आपण हे तुम्हाला पटतं का म्हणून. मग तेच धनंजय म्हणतात त्यांनी या खंडणीसारखे आरोप. जिल्ह्यातील एकंदरीतच आरोग्य यंत्रणा ही व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य रुग्णाला किरकोळ आजारासाठी किंवा मोठ्या ऑपरेशन किंवा कुठच्याही प्रयोगासाठी खाजगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतो. त्या ठिकाणी मिळणारी वागणूक किंवा त्या ठिकाणी मिळणारी सेवा ही जरी कम दर्जाची असली, त्यांच्या मते ती असतेच खूप चांगली, परंतु खूप खर्चिक असते. परंतु शासकीय किंवा सार्वजनिक सेवेमधली जी रुग्णालये आहेत ती पूर्ण क्षमतेनं काम करत नसल्यामुळे रुग्णांचा नाईलाज होतो. वेगवेगळ्या आस्थापनांवर वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये स्टाफची कमी आहे,
टेक्निकल माणसांची कमी आहे, काही ठिकाणी मशिनरी आहे परंतु ती ऑपरेट करणारी माणसं नाही आहेत, काही ठिकाणी माणसं आहेत परंतु ती त्या ठिकाणी मशिनरी नाही आहे. म्हणजे हा सगळा जो काय गोंधळ झालेला आहे, या सगळ्या गोंधळावर यंत्रणेनं लक्ष घालावं. आरोग्य उपसंचालक, आरोग्यमंत्री किंवा जिल्हा शल्य चिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी या सगळ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे, परंतु ती घातलं जात नाही. मग त्यामुळे प्रचंड प्रक्षोभ होतो आणि एखादी घटना अप्रिय घडते, त्याच्यातनं एखादं गाव, एखादा समाज किंवा जिल्हा, तालुका हे बदनाम होण्याचं षडयंत्र रचलं आहे का काय अशी लोकांची भावना होते. हा सगळा जो मुद्दा आहे हा खोडून काढण्यासाठी आमच्या भावना ज्या काय आहेत, नागरिकांच्या भावना काय आहेत, त्यासाठी ही बैठक झाली होती. या बैठकीच्या पूर्वी पालकमंत्र्यांनी मला फोन केला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही मीटिंगमध्ये जे काय ठरवाल त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत असणार आहे आणि आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी माझी प्रायोरिटी असेल. त्याप्रमाणे ते 20 तारखेला मीटिंग घेणार आहेत. 20 तारखेला आम्ही त्यांना भेटून आमचं जे काय म्हणणं आहे ते सविस्तरपणे मांडणार आहोत आणि त्यानंतर पालकमंत्र्याला विनंती करून आरोग्यमंत्र्यांसह जिल्ह्यातच बैठक घेऊन इथले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नेरूळ ठाकूरवाडी शाळेच्या जागेवरचं 13 वर्षांचं अतिक्रमण हटवलं. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला जिल्हा शल्यचिकित्सकांची भेट. आणि प्रज्ञा राजीव सातव यांचा भाजपमध्ये प्रवेश, आमदारकीचा राजीनामा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.